नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, देवदिवाळी झाल्यानंतर संपूर्ण जत्रा सुरू झालेल्या आहेत आणि थंडीमध्ये जत्रेला जायला भरपूर मजा येते। आज थोडीशी थंडी आहे, पण अजून आम्ही जॅकेट वगैरे घातलेलं नाही आहे। तर आज आपण चाललो आहे तोरसोळे गावातील भगवती देवीच्या सप्ताहाला। वार्षिक सप्ताह आहे, भरपूर मजा येणार आहे। तर आपण या व्हिडिओमध्ये भगवती देवीच्या मंदिराविषयी वगैरे सर्व माहिती घेऊया। तिकडे सप्ताह वगैरे कसा आहे तो आपण नक्की बघूया। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा। त्याचबरोबर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। श्रीदेवी भगवती मंदिर देवगड निपाणी रोडवरून शिरगावच्या पुढे सुमारे 4 किलोमीटर अंतरावर तोरसोळे गावामध्ये स्थित आहे। श्रीदेवी भगवती मंदिराची स्थापना ही सुमारे 400 वर्षांपूर्वीची आहे। या मंदिराला छत्रपती राजश्री छाऊ महाराज यांच्याकडून उत्सव देणगी प्राप्त होत असे। सदर मंदिर हे घुमटाकार असून सभागृह, बैठक, गाभारा अशी मांडणी आहे। सुमारे 4 एकर एवढा या मंदिराचा परिसर आहे। या मंदिराच्या परिसरामध्ये श्री आकारी ब्राह्मण, श्री इटलाई, पावणाई या देवता विराजमान आहेत। या मंदिर परिसरामध्ये एक पाण्याचा झरा वाहत असून या झऱ्याच्या पाण्यानेच मंदिराच्या सर्व पूजाविधी मांडल्या जातात। इतर कोणतेही पाणी या ठिकाणी पूजेसाठी वापरता येत नाही। श्रीदेवी भगवती मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव डिसेंबर महिन्यातील मोक्षदा एकादशी या दिवशी असतो। या दिवशी उत्सवासाठी मोठ्या संख्येने गावापासून लांब राहणारे चाकरमानी आणि सर्व मान्यवर उपस्थित असतात। या मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवामध्ये दिंडी, भजन, खाण्यापासून ते घरगुती वस्तूंची सर्व मांडलेली विविध दुकाने असतात। मंदिरावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई, तर फटाक्यांची होणारी नेत्रदीपक आतिषबाजी, वाजणारे ढोल याने मंदिर परिसरात एक वेगळंच चैतन्य निर्माण झालेले दिसते। याच वेळी निघणाऱ्या देवस्वाऱ्या, देवाचे तरंग अनुभवण्याचा एक वेगळाच आनंद यावेळेस मिळतो। गावाप्रती प्रत्येक ग्रामस्थांनी जपलेली भावना आणि जिव्हाळा या सणाच्या दिवशी ती दिसून येतो। 12 बलुतेदारांनी जपलेली परंपरा आणि त्यातून साजरा होणारा उत्सव ग्रामस्थांना वर्षभरासाठी एक वेगळीच ऊर्जा देऊन जातो। याचप्रमाणे वार्षिक होळी, दसरा उत्सव सुद्धा तेवढ्याच हर्ष उत्सवात ग्रामस्थांच्या वतीने साजरे केले जातात। तर मित्रांनो, श्रीदेवी भगवती या हरिनाम सप्ताहाचा असाच तुम्ही आस्वाद घेत राहा आणि या मंदिराला एकदा नक्की भेट द्या। याचबरोबर आपण आता या मंदिरामध्ये जत्रोत्सवादरम्यान असणाऱ्या हरिनाम दिंडी, भजन यांचा देखील आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये आस्वाद घेणार आहोत। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। मित्रांनो, इकडे आलेले आहेत लाईफ आर्ट चॅनल यूट्यूब चॅनलचे क्रिएटर संदीप दादा। संदीप दादा, सुवर्ण कोकणवर तुमचं स्वागत आहे। धन्यवाद। संदीप दादा, प्रत्येक म्हणजे आपल्या कोकणातील जे मंदिरांचा जत्रोत्सव वगैरे होतो तर तिकडे नक्की हजर असतात। तुम्ही लाईफ आर्ट चॅनलला एकदा भेट देऊन नक्की त्यांचे व्हिडिओ बघा। थँक्यू। धन्यवाद। आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला आणि हे बघा, आणि इकडे नुसता प्रवास यूट्यूब चॅनलचे क्रिएटर इंटरव्ह्यू नाही, इंटरव्ह्यूसाठी मी नंतर भेटणार आहे। सुवर्ण कोकणवर तुमचं स्वागत असतं। सिग्नेचर
आणि महत्वाची पहिली गोष्ट म्हणजे भगवती देवीच्या आशीर्वादाने ना परत व्लॉगिंग चालू केलंय ना. तोंड दाखव तुझा, जरा तोंड दाखव. परत व्लॉगिंग चालू केलेलं, आता मध्येच बंद केलेलं आहे. जरा डिप्रेशन मध्ये गेलेलो पोरगो, पण काल जरा त्याला टोचन दिलेला होता त्यामुळे परत चालू केलं ना. देवीने माका शरण आणले. एक नंबर. वंदितो तुझला गजवदना वंदितो
पालखी निघाली राजाची हो पालखी निघाली राजाची पालखी निघाली राजाची या विठ्ठल देवाची या पंढरपुरात या पंढरपुरात काळ मुलुक रुमरुमत या पंढरपुरात काळ मुलुक वाढत पालखी निघाली राजाची पालखी निघाली राजाची या पंढरपुरात मायबाप झाली नाही तुझी भेट मला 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 आरवितो आनंदाने जीव वेडावला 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 आरवितो आनंदाने नमस्कार विठ्ठला विठ्ठला गाजात तुझी याद लागे या मनाला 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 गोड नाम मुखीरा आनंदी जनाला गोड नाम मुखीरा आनंदी जनाला कार्यक्रमाला वारंवार हरीश चव्हाण यांचे आगमन झाले स्वागत करीत आहेत.
नमस्कार, ऋतिक गाडीगावकर आलेले आहे तिथे नुसता प्रवास YouTube चॅनलचे क्रिएटर.
आणि इकडे शूटिंग चालू आहे. पहिल्यांदा ट्रायपॉड हातात घेतलाय. आणि इकडे व्लॉग परत येणार आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर. एक नंबर.